हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आज आपण जाणार आहोत शेगावला। तर शेगावला जे आहे श्री गजानन महाराज यांचं मंदिर आहे, महाराष्ट्रातील एकमेव देवस्थान आहे। तिथं आपण चाललो आहोत आणि तिथं कसं जायचं, तिथेल राहण्यापिण्याची खाण्यापिण्याची सोय किंवा तिथेल काय प्रसिद्ध आहे, या सर्वांची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे। तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा। डोळा बघ कसा वेगळा तर मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, 6:30 वाजले असतील आणि आम्ही सकाळी 4:30-5 वाजता पटापट तयारी करून घेतली कारण आम्हाला 7 वाजेची जी आहे ती ट्रेन पकडायची आहे। तर मंदिरात जाण्यासाठी हा माझा सलवार कमीजचा सिम्पलचा लुक, तर हा ड्रेस जो आहे तो मी मिशोवरनं ऑर्डर केला आहे, तर याची लिंक मी नक्की व्हिडिओच्या खाली देईल। तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत, मी अगोदर बोदवडला होती, तर बोदवडपासून 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावरती नाडगाव स्टेशन आहे। तर इथं हे रेल्वे स्टेशन आणि तिथून आम्हाला ट्रेन पकडायची। ट्रेनचं टायमिंग 7 वाजेचं आहे, ट्रेन अजूनही आलेली नाही आहे, म्हणजे आम्ही अगोदर येऊन पोहोचलो, कसं लवकर आलेलं बरं असतं। तर तोपर्यंत आम्ही 2 कचोऱ्या घेतलेल्या आहेत, 10 रुपयाला एक कचोरी मिळते, तर ती मी फस्त केलेली आहे, मला कचोरी जाम आवडते। तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेला आहोत, ट्रेन टायमावरती आली, 7 वाजताच आली, पण 8 वाजेपर्यंत ती निघालीच नाही, काय प्रॉब्लेम झाला होता माहिती नाही। तर जाम कंटाळा आला आहे, तर असंच टाईमपास करत 1 तास आम्ही काढला। हो आणि फायनली ट्रेन स्टार्ट झाली आणि 1 तास लेट स्टार्ट झाली, 8 वाजता। तर माझा मुलगा खूप दिवसानंतर ट्रेनमध्ये बसला, तर त्याला थोडंसं कौतुक वाटतं ट्रेनचं। तर तो म्हणला की नाही, मला बसायचं नाही, उभं राहून मला बघायचं आहे। तर मी म्हटलं ठीक आहे बेटा, साईडला उभा राहा आणि दुरून बघ तुला जे काय बघायचं ते। लहान मुलांना ट्रेनमध्ये घेऊन ते पण जनरल डब्यामध्ये प्रवास करणं खरंच खूप कठीण असतं, त्यांच्या सतत लक्ष ठेवावं लागतं। हे मुलं जे आहेत ना, इकडे तिकडे खूप जास्त त्यांची चलबिचल होत असते, चलबिचल करतात मुलं। तर असं करत करत आम्ही बरोबर 10:30 शेगावला पोहोचलेलो आहोत। तर हे आहे शेगावचं रेल्वे स्टेशन, तर तुम्ही इथं बघू शकता। आणि त्याने जरी 1 तास लेट होती तरी त्याने आम्हाला बरोबर टायमावरती पोहोचवलेलं आहे, 10:30 वाजले असतील आता। तुमचं मला माहिती नाही तुम्हाला लोकांचं, पण मी जेव्हा प्रवास करत असते, मला मी जेव्हा घरी असते तेव्हा मला एवढी भूक लागत नाही, पण प्रवासामध्ये मला सतत भूक लागत असते। आणि मला परत शेगाव कचोरी दिसली आणि मी परत कचोरी ऑर्डर केली आणि ती खाल्ली। तर माझी मला बोलली तू वेडेस, तू अगोदर पण कचोरी खाल्ली आणि आता पण कचोरी खाते। तर मी म्हटलं शेगावची कचोरी खाते मी, ती बोदवडची कचोरी होती आणि ही शेगावची खाते, शेगावची कचोरी खूप फेमस आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। जसं इथं मी रेल्वे स्टेशनच्या खाली उतरता, तिथं तुम्हाला एक गजानन महाराज संस्थान यांची बस असते जी फ्रीमध्ये तुम्हाला रेल्वे स्टेशनपासून ते मंदिरापर्यंत सोडते, किंवा अदर ऑप्शन म्हणजे तुम्ही रिक्षेने जाऊ शकता, 10-10 रुपये रिक्षेने घेतात। आता हा जो टायमिंग आहे 10:30-11, तर इथं खूप भरभराचं ऊन आहे, तर मला असं वाटतं की पायपाय जाण्यापेक्षा रिक्षेने गेलेलं बरं। तुम्ही पायपायसुद्धा जाऊ शकता कारण काही जास्त लांब नाही, 10 मिनिटाचा रस्ता असेल। आणि इथं भक्तिनिवास पण आहेत, राहण्याची सोय आहे। तर हे जे तुम्हाला दिसतं हे भक्तिनिवास आहेत, असे खूप सारे भक्तिनिवास आहे। तर हे नेहमी फुल असतात कारण मंदिराच्या जवळ आहे। तर याची जी प्राईस आहे 150-900 रुपयापर्यंत, AC नॉन AC अशा प्रकारची आहे। तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकतात, तर त्याची जी वेबसाईट आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल। मंदिराकडे जात असताना आजूबाजूच्या शॉप्समध्ये मला एक सुंदरसं की होल्डर दिसलं, ज्यावर लिहिलेलं होतं गणगण गणात बोधे, हा गजानन महाराज जी यांचा मंत्र आहे। आणि इथं बघू शकता तुम्ही किती फनीशी डॉल आहे आणि तिचा आईज एक ब्लिंक केलेला आहे, मला खूप फनी वाटली डॉल, तुम्ही गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे। घरून निघताना मी स्कार्पच विसरले आणि स्कार्प तर खूप महत्त्वाचं आहे इथं कारण ऊन भरपूर आहे, तर प्लीज स्कार्प विसरू नका। आणि मग मला इथं स्कार्प विकत घ्यावा लागला, पण ठीक आहे, इथे मला 50 रुपयाला स्कार्प मिळाला, त्यामुळे छान वाटलं कारण 100 रुपयाला स्कार्प मिळतो असं, आणि 50 रुपयामध्ये खूप छान क्वालिटीचा मला स्कार्प मिळाला आहे। तर आता आपण गजानन महाराजजी यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया। तर असं बोललं जातं की गजानन महाराजजी हे कसे प्रकट झाले, म्हणजे हे यांचा जन्म कधी झाला हे कोणालाच माहिती नाही आहे, असं म्हणतात की हे अचानक प्रकट झाले। म्हणजे एक बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी यांना गजानन महाराजजी हे भाताची शेतं वेचताना दिसले, म्हणजेच प्रकट झाले। ते साल होतं 1878 साली आणि तो दिवस जो आहे तो प्रगट दिन मानला जातो। इथं भाविकांची गुरुवारी आणि प्रगट दिनाच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते की तिथे तुम्हाला दर्शनाची खूप मोठी रांग लागते। तुम्ही असे सुद्धा जाल तर दर्शनाला तुम्हाला कमीत कमी 1/2 तास हा लागतोच। तर आम्ही शुक्रवारी गेलो तरीसुद्धा खूप जास्त गर्दी होती आणि त्या दिवशी बुद्ध पौर्णिमा होती आणि त्यामुळे जास्त गर्दी होती।
तर आजूबाजूला खूप सारे शॉपचे दुकान आहे आणि आता आपण मंदिराकडे म्हणजे मंदिरापर्यंत जाऊन पोहोचलेलो आहोत. आणि मला आता आणखी एक गोष्ट आठवली ही शेगाव कचोरी बघून की मी एक जो व्हिडिओ आहे अगोदर टाकलेला आहे शेगाव कचोरी कशी घरी बनवायची, तर सेम टू सेम शेगाव कचोरीसारखी बनली होती. तर तो व्हिडिओ बघून तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि मला सांगा कचोरी कशी बनली. त्याची जी लिंक आहे मी तुम्हाला आय बटनवरती देते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता हे जे आहे गजानन महाराजजी यांचं प्रवेशद्वार आहे, इथून आता आपण एंट्री करणार आहोत. तर इथं सिक्युरिटी गार्ड आहेत आणि इथं थोडीशी चेकिंग वगैरे करून आता आपण आतमध्ये दर्शनाकरता जातोय. जसे तुम्ही आतमध्ये एंट्री कराल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपण काश्मीरमध्ये तो नाही आलेलो, कारण इथं ना पावलोपावली कूलर लावलेले आहेत जेव्हा तुम्ही दर्शन म्हणजे आतमध्ये जेव्हा तुम्ही एंट्री करता. तर एवढी सोय मला नाही वाटत की कुठं असेल, खूप छान सोय इथं आहे प्रत्येक गोष्टीची आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे प्रत्येक गोष्ट. शूज वगैरे काढण्यासाठीचं पण यांनी सेवा उपलब्ध केलेली आहे. तर शूज ठेवण्यासाठी जे वगैरे आहेत स्टँड ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर आम्ही दर्शनासाठी खूप मोठी रांगसुद्धा लावलेली होती, म्हटलं अगोदर दर्शन घेऊन घेऊ, पण तिथं दर्शनाला बरोबर अर्धा ते दीड तास लागणार होता म्हणून आम्ही विचार केला की अगोदर आपण अन्नग्रहण म्हणजेच प्रसाद घेऊन घेऊ आणि नंतर दर्शन करू, कारण छोटा मुलगा पण सोबत होता. आणि तर आम्ही माघारी येऊन आलेलो आहे महाप्रसादालाकडे. याचा जो टायमिंग आहे तो सकाळी 9 ते रात्री 9 या दरम्यान तुम्ही केव्हा पण इथं अन्नग्रहण करू शकता, प्रसाद घेऊ शकता. आणि इथं फराळाची सुद्धा सोय केली गेलेली आहे. पण जेव्हा आम्ही इथं आतमध्ये आलो तेव्हा मला समजलं की दर्शनाची जेवढी रांग होती तेवढीच रांग इकडे पण आहे आणि आम्हाला खूप सारा इथं टाईम लागणार होता. अर्धा तास तरी आम्हाला इथं जेवणासाठी लागणार होता. तर गर्दी बघा तुम्ही किती आहे. इथं यांनी प्रत्येक गोष्टीची सोय केलेली आहे. छोट्या मुलाला तुम्हाला स्तनपान करायचं असेल ती सुद्धा सोय आहे. इथं गजानन महाराजजी यांचे जागोजागी फोटोज लावलेले आहेत. तर इथं सुंदरशी भगवान शंकर आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे ते वाया घालू नका असंच त्यांचा सांगण्याचा उद्देश आहे. आणि इथं तुम्हाला समोरच गजानन महाराजांनी भाताची शिते जे उचलून खालची खाताना शिते उचलून खाताना तुम्हाला दिसत आहे. तर यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच की ताटामध्ये जेवढं पण तुम्ही आता अन्न घ्याल जेवढं लागेल तेवढंच घ्या आणि जेवढं अन्न वाया म्हणजे थोडक्यात तुम्ही अन्न वाया घालू नका. तर असं बघा बोलत बोलत आमचा नंबर लागलेला आहे जेवणासाठी. आणि इथं बघू शकता इथं अशा प्रकारचं आम्हाला आहे ताट मिळालेला आहे. तर याच्यामध्ये एक बुंदीचा लाडू, पोळी, भात, पिठलं, वरण आणि एक फळभाजी अशी मिळालेली आहे. नंतर हे तुम्हाला वाढायलासुद्धा येतात आणि अन्न वाया घालू नका असं बघा त्यांनी लिहिलेलं पण आहे. या संस्थांमध्ये जेवढी स्वच्छता पाळली जाते तेवढी कुठेच पाळलं जात नाही. हे बघ ग्लास ठेवायला कसं आहे. अरे बघ इथं ग्लास ठेवायला कसं आहे. ग्लास पाणी सांडलं नको पाहिजे म्हणून दिसला. जेवण झाल्यानंतर आपापले ताट उचलून तुम्हाला ट्रॅशमध्ये ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता आम्ही बाहेर पडत आहोत. तुम्ही गर्दी बघू शकता जेवणासाठी किती लाईनशीर पद्धतशीर बसलेले आहेत लोक. तर आता आम्ही जात आहोत श्रींच्या समाधीकडे. बाहेर पडता क्षणी आम्हाला श्रींची आरती मिळालेली आहे आणि एक म्हणजे नशीब लागतं यासाठी पण, कारण आम्ही आरतीला गेलेलो नव्हतो तरी आम्हाला आरती मिळाली तर छान वाटलं. तर इथं तुम्हाला बोर्ड दिसेल श्री समाधी दर्शनाकडे आणि श्रीमुख दर्शनाकडे. तर याच्यामध्ये डिफरन्स काय, तर श्रीमुख दर्शन म्हणजे तुमचं 10 मिनटामध्ये दुरून देवाचं दर्शन होईल, मूर्ती तुम्हाला दिसेल आणि तिथं दर्शन होईल. आणि श्री समाधी दर्शन म्हणजे थोडासा तुम्हाला टाईम लागेल आणि तुम्हाला डायरेक्ट देवापर्यंत जवळून मूर्ती पाहायला मिळेल. तर श्री समाधी दर्शनाकडे आम्ही जात आहोत. जात असताना तुम्ही इथं बघू शकता जावडे काढणे गुरुवार आणि रविवार टायमिंग दिलेलं आहे, त्या टायमामध्ये तुम्ही छोट्या मुलांचं जावडं पण देऊ शकता. तर इथं बघू शकता आम्ही रांग लावलेली आहे दर्शनाकरिता आणि गर्दी बघू शकता, गर्दी खूप सारी आहे पण इथं व्यवस्थितरित्या म्हणजे मॅनेजमेंट खूप छान आहे इथलं, त्याच्यामुळे एवढं दर्शनाकरता एवढा प्रॉब्लेम नाही आलेला. तरी आम्हाला अर्धा पाऊण तास लागून गेलेला. दर्शन घेत असताना सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये चहा मिळतो, कॉफी मिळतो, हे जरा मला छान वाटलं ऐकून. पण मी नाही घेतलेली कारण मला दर्शन महत्त्वाचं होतं. चहा कॉफी जर घेत बसले तर टाईम लागला असता, दर्शन घेणं खूप महत्त्वाचं होतं. तर इथं तुम्ही व्ह्यू बघू शकता का, इथं मंदिराच्या वरून खूप छान व्ह्यू दिसतो. आणि मला आणखी तर मी इथं कॅमेरा बंद करते आणि जर पुढे व्हिडिओ फोटो घेता आले तर घेते. पण मला तुम्हाला कृपा करून एक गोष्ट सांगायची, माझ्यासोबत खूप मोठी ट्रॅजेडी घडली. दर्शन घेत असताना मी देवाचा फोटो काढला आणि ते लोकांनी तिथल्या पाहिलं आणि मला त्यांनी बोलवून फोटो डिलीट करायला लावला. तर एवढ्या लोकांमध्ये जरा ते खूप अपमान झाल्यासारखं मला वाटलं. तर प्लीज तिथं लिहिलेलं आहे स्पष्ट की फोटो काढू नका देवाचे, तर नाही काढायचे. तर हा आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत दर्शन घेऊन आणि खूप छान मस्त मजा आलेली आहे. तुम्ही सुद्धा दर्शन घेऊ शकता. आणि आता आनंदसागरसुद्धा मी असं ऐकलं की चालू झालेलं आहे, म्हणजेच मंदिरापासून थोड्याशा अंतरावरती आनंदसागर म्हणून एक स्थळ आहे. तुम्ही यूट्यूबवरती तुम्हाला अनेक व्हिडिओ मिळतील. जर मी नेक्स्ट टाईम गेली तर आनंदसागरचा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर 350 एकरमध्ये बनवलेला खूप मोठा प्रोजेक्ट आहे, तो काही कारणामुळे बंद पडलेला होता, पण मी असं ऐकलं की तो 2-3 दिवसा अगोदर चालू झालेला आहे. नेक्स्ट टाईम मी त्याचा व्हिडिओसुद्धा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.
आणखी एक स्टोरी माझ्यासोबत अशी घडली की एक छोटीशी मुलगी रडत होती आणि एक अनाउन्समेंट झाली होती की 4-5 वर्षाची मुलगी कोणाची तरी हरवलेली आहे आणि मला वाटलं की हीच ती मुलगी असू शकते. मी तिच्याजवळ गेले आणि तिला विचारलं तेव्हा मला समजलं की ही जी अनाउन्समेंट झालेली ही तीच मुलगी आहे, तर ती मुलगी हरवलेली होती. तर जेव्हा तुम्ही दर्शन येते तेव्हा कृपया करून आपल्या मुलांकडे लक्ष द्या, ते हरवण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तर आता आम्ही निघतोय महाराष्ट्राने, महाराष्ट्र एक्सप्रेसने घरी. तर मला सरकारला एक अशी एक विनंती आहे की प्लीज शेगावला जातानाच्या ट्रेन वाढवा, कारण गर्दी एवढी आहे की जनरलमध्ये चढण्यासाठी सुद्धा जागा नसते, तर सर्वसामान्य लोकांना खूप त्रास याचा होतो. जर ट्रेन अवेलेबल केल्या आणखी तर खूप बरं होईल. आणि आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.